बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सोमेशा बुडव्यान मरी एकेच बिहाडली आणि ती पवित्र आत्म्यावर विंगर बेस्त झाली. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सवय असा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. Bagayan Maria देवाच्या महिमा प्रियांका ते विनंती करत आणि आमच्या मरणाच्या काळी रामेन. आपले सुमेचे साखर तुझ्या शब्दाप्रमाणे आम्ही देता जाऊ. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सवय असा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. Bagayan Maria देवाच्या महिमा प्रियांका ते विनंती करत आणि आमच्या मरणाच्या काळी रामेन. आणि देवाचा पोत मुनी झालो आणि आमच्यामध्ये जेलो. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सवय असा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. Bagayan Maria देवाच्या महिमा प्रियांका ते विनंती करत आणि आमच्या मरणाच्या काळी रामेन. भाग्यवंती देवाच्या महिमा पाऊस विनंती कर ख्रिस्ताच्या अवसाने आगामी पावसांच्या खातीर माग्या ये सोम्या बडव्यान बरी मागे तुम्ही खबर बडी दिल्यावर खबर दिल्यावर तुझ्या तुझ्या पुतान पुत्रान ख्रिस्तान ख्रिस्तान शपथ घेतले आम्ही जण झाला त्याच्या कष्टाने कुसवरी जीवनपणाच्या आनंदात आम्ही पाऊस तुझ्या कृपेतून आमच्या अंतस्करणाने वत म्हणून आम्ही मागता त्याच ख्रिस्त आमच्या सोम्यामरी फाता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या सदा सर्वत्र आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या दसादी सदा आणि सदा सर्वत्र आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या दसादी सदा आणि सदा सर्वत्र आमेन. देवा गेल्या बुडव्या मुझ्या रखण्या सगळ्यांच्या दयेन मका दिलाय तुझ्या दबेन मुझे मोत जोडाय मका राग संभाळ आणि सलय आमेन. ससनास विषय जितांका येसुम्या आणि निरंतर प्रकाश संचल फंकोंदी समाधाने ते विषय घेऊन येता आमेन. सत्मानता देवा सर्व पदवीदार बापाक सर्गा आणि पृथ्वीवर शारसणारा आणि जेजू ख्रिस्ताक तसे एकलाच पुतात आमच्या सुम्या जो पवित्र आत्म्यावर विंकर बी संभावलो ओंकार मध्ये येता जन्मलो पाऊस पिलं कांतने कस असले तका कुर्सा जोडलो तो मिलांतकांनी केपलो तो मिल्ल्यामध्ये अंदेवलो तिसरे समजल्यानंतर जीवन चलो सरकार सोडलो पदवीदार देव पचवच्या बसला तीन जीव आणि मिल्यांची मुसुदी करून घेतलो सत्मानता पवित्र आत्म्या कतोलिक पैसले भक्तांचे एकतात पथकांचे बक्षणे कुडीचे जीवन पण आणि ससनाचे जीवित आमेन. आमचे बाप्पा सगळ्यांच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमकां येऊ तुझी कुशी जशी सरकार जाता तशीच या संसारात जाव. आमचं दिसपडतो ग्रहाचा जमका देणे मी आमचे सुखले अमुक शेतांचे आमची भक्त अमुक नेमका ताळल्यात पडो दिन का पोलटर दमका दिवार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमित्रे सवय असा प्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान मरिया देवाच्या महिमा प्रियांका ते विनंती करत आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमित तुझ्या सवय असा प्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान मरिया देवाच्या महिमा प्रियांका ते विनंती करत आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमित तुझ्या सवय असा प्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान मरिया देवाच्या महिमा प्रियांका ते विनंती करत आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आता आणि आमच्या मरणाच्या वेळावर आमेन. महिमा बापा आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. इकडे बर आमच्या डोळ्या आम्ही नब्या सकाळीच्या वेळा आमच्या सगळ्या मेमाईक आम्ही अनम्यूट करूया त्या सुम्याक आम्ही अर्घान दिया त्या सुम्याक आम्ही स्तुती करूया त्या सुम्याची आम्ही महिमा गाया त्या सुम्याच्या अनुभव कर त्या सुम्याची आम्ही स्तुती करूया. तरी एका दिसा आमच्या जिवितांत बरे आसा तेंच करतात तो त्या सोम्याची आम्ही स्तुती करूया. जाता जाल्यार दोन्ही हात वयर करपान आमचे जिवीत या सकाळीच्या वेळा या ब्रेसराच्या दिसा आमचे जिवीत या दिसाचे सगळे कष्ट दुःख हर एक आमचे येवजण्यो हर एक आमची मांडावळ या सोम्याच्या हातान भेटून दिव्या. Psalm chapter 39:4 सर्वेस्परा मुजो शेवट म्हाका कळीत कर. मुझे आवक आणि कितल्या दिसाचे ते सांग मुझे जिवीत कितले अथीर म्हण म्हाका दाखय. वय सोम्या विणे
म्हजें जिवीत अथीर जावन आसा. सोम्या सांगाताच म्हजें जिवीत आसूंक जाय. सोम्या सांगाताच सदां चलोंक जाय. आस्ता देखून कृपा मागया आनी स्तुती कर मागया. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. हालेलुया, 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 हालेलुया. Hallelujah, hallelujah, hallelujah. Swarganje, swarganje, Hallelujah, hallelujah, ria, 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 shira, la, bara, shira, bara, bara, di, bara, di, bara, hallelujah, di, bara, di, bara, di, bara. hallelujah, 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 hallelujah. Ria, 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 Swarganje, ria, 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 swarganje, ria, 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 swarganje, ria, swar. ria. Tukache swara, Hallelujah, tukache hallelujah, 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 Dev hallelujah, tukache hallelujah, swara, hallelujah, dan tukache suvarne, down tukache suvarne, down tukache suhas. Hallelujah, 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 Hallelujah. hallelujah, Psalm hallelujah, 75 hallelujah, 1. hallelujah, तुका hallelujah, हरकत hallelujah, hallelujah. तुका हरकत तुझे Hallelujah, नावून hallelujah, तुमत hallelujah, की वीज मी hallelujah, थांब. hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, Yeah, yeah, hallelujah, yeah, hallelujah, yeah, yeah, hallelujah, yeah, yeah, hallelujah, yeah, hallelujah. yeah, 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 yeah. Lord God, Hallelujah, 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 hallelujah. Lord, tu kache suvarne, जगभरांच्या सर्वेस पर down आमकां tukache पवित्र suvarne, काड. down tukache तुझ्या मुखावळ पळजर आमचेर फांकोदी आणि आमकां सडवण मेळटली. जळभरांच्या सर्वेस पर आमकां वयर पडटन वयर काड. तुझ्या मुखावळचो पळजर तूं आमचेर फांकोदी आणि आमकां सडवण मेळटली. जळभरांच्या सर्वेस पर आमकां पडटन वयर काड. तुझ्या मुखावळचो पळजर आमचेर फांकोदी आणि तुझी सडवण आमकां मेळटली. भोव मगा सुम्या जेजो तेनेसला हरी एकला समर्पित या मॉर्निंग मनाचे कोड कंप्लीटली तुझ्या हातांत समर्पित समया तुझे भोव पवित्र अमर रक्तान हे कोड कर. या कुडात असल्या हत्येक या बातम्यात या युट्यूब मुखांतर या कुडाक एंटर केल्या हरी एकला समया जेजो तो आंबोट समया दैविक अनुभव तांकां फावो जांबूल रक्ता तो खबर कर समया जेजो समया जेजो हर एक तराचे डिस्टर्बन्स हर एक तराचे कन्फ्युजन हर एक तराची बेजाराई विराराई समया जेजो तुझ्या क्रुसा म्हणान दवरता समया. हालेलुया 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 रिया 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 hallelujah, रिया रिया hallelujah, रिया hallelujah, रिया रिया hallelujah, रिया रिया hallelujah. रिया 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 Hallelujah, रिया रिया hallelujah, रिया hallelujah, स्तुति hallelujah, स्तुति hallelujah, स्तुति स्तुति hallelujah, स्तुति स्तुति hallelujah, स्तुति स्तुति hallelujah. स्तुति हालेलुया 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 Hallelujah, हालेलुया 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 रिया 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 hallelujah, रिया रिया hallelujah, रिया रिया hallelujah, रिया रिया hallelujah, रिया hallelujah, रिया रिया hallelujah, रिया hallelujah, रिया रिया hallelujah, रिया रिया hallelujah, रिया रिया hallelujah, रिया रिया hallelujah. हालेलुया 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 Hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, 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 देवाचो hallelujah, दैव hallelujah, पत्मो याकडे या hallelujah. मागण्याच्या सलाक वळोन आसा Hallelujah, हे hallelujah, खूप hallelujah, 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 खूप hallelujah, याकडे hallelujah, सबाळ जणांक hallelujah, अनुभव hallelujah, सत्य आसा hallelujah. कित्याक पवित्र वळोन आसा. Hallelujah, पवित्र hallelujah, या मागण्याच्या hallelujah, कुडान hallelujah, भवाडमान आसा hallelujah, अनुभव hallelujah, कसते करिया hallelujah, दो hallelujah. पवित्र हर एक Obrigado स्पर्श por causa करते disso, आसा obrigado por causa disso, स्पर्श obrigado करते por causa आसा disso, Osana por स्पर्श causa disso, करते आसा unidade याकडे por causa disso, हालेलुया unidade por हालेलुया causa disso, हालेलुया रिया hallelujah, रिया रिया hallelujah, रिया रिया hallelujah, रिया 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 hallelujah, रिया hallelujah. रिया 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 स्तुति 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 Hallelujah, स्तुति स्तुति hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, शिरा बरा बरा hallelujah, बरा hallelujah, बरा बरा hallelujah, बरा बरा hallelujah. रुति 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 Hallelujah, रुति hallelujah, रुति hallelujah, रुति hallelujah, रुति hallelujah, रुति रुति hallelujah, रुति रुति hallelujah, रुति रुति hallelujah. रुति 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 Tukas रुति tutit, tukas रिया tutit, रिया kapa रिया tutit, रिया kapa रिया tutit, रिया kapa tutit, हालेलुया kapa tutit. हालेलुया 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 Hallelujah, hallelujah, हालेलुया रिया hallelujah, रिया hallelujah, रिया रिया hallelujah, रिया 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 hallelujah, रिया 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 hallelujah, रिया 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 hallelujah, रिया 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 hallelujah, रिया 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 hallelujah, हालेलुया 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 hallelujah, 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 जेजू hallelujah, जेजू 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 hallelujah, जेजू hallelujah, तुझेर हांव पात येता जेजू जेजू घाला तुझेर हांव पात पात येता येता जेजू मोगाडा रसाची मोडावजेर आयल्या वेळा तुझेर हांव पात येता जेजू मोगाडा तू म्हजो इस मोगाचो हर एक गरजे म्हाका पावसो तुजेर हांव पात येता तुजेर हांव पात येता
जेजू जेजू मोगाळा तुझेर हांव पातयेता जेजू जेजू दयाळा कष्टाची मोडा मुझे आयिल्ल्या आयिल्ल्या वेळा तुझेर हांव पातयेता जेजू मोगाळा. सगळे आमचे दंप्या दोन्ही हात आमच्या काळजात दवरया. तुझ्या आणि म्हज्या काळजात जी येता तो समी तो म्हजो आनी तुजो मोगाळ इश्ट एक गरजेन म्हाका आनी तुका पावसो. म्हज्या एकसुरपणांत तो म्हज्या संगतास आसा. कितले फावटी एकसुरपणांत आमी भायर मोग सोदता. तांतू अंतू मोबायलान सोशल मिडियान फोन करून आमी तांचे कडेन उलयता. पूण म्हज्या मोगाच्या भावा मोगाच्या भयणी जेजू आज हर एकल्यांक सांगता हांव तुज्या एकसुरपणांत तुज्या सांगाताच आसलो, तुजे बोगलेन आसलो. आयज जेरेमाया 29:13-14 तुवें काळजांत तावन म्हाका सोदले वयर जाल्यार हांव तुज्या बोगलेन आसलो तुका मेळटा. हांव तुज्या बोगलेन आसलो तुका मेळटा. हांव तुजो मोगाचो इश्ट तुज्या हर एक गरजेन पावसो. जॉन 14:1 कष्ट इराराय बेजाराय आकांत आयिल्ल्या वेळार आमी भरवसो सांडटा. देवाचे उतर म्हणटा तुमी कळवळचे न्ही, देवाचेर विश्वास दवरा, म्हजेर विश्वास दवरा. जेन्ना जेजू आनी शिस ह्या दोनीर पैण करताले, ल्हारां मारूंक लागली, जेजू तांचे तावन पयस नातलो. जेजू तांच्या बोगलेक आसलो. तो जेजू म्हज्या आनी तुज्या बोगलेक हर एका घडी आसा. तुज्या निरासपणांत जेजू तुका राखून आसा. केदाळात तूं तुज्या निरासपणांत जेजूचेर दिश्ट लायताय. Psalm 34:5 चेर नदरलया आनी तुमचे मुखामळ परजळटले, बावून गेल्ले तुझे मुखामळ परजळशे करता. रगान सुम्या रगान जेसू अनुभव कर जेजू तुझ्या बोगलेन या घडये आसा. ये ताचे प्रॉमिस बसावणी. तो करना जाल्यार तो सांगिना. जेजून सांगला हांव तुज्या बोगलेन आसा, तो आसा. करूया. प्रश्नाच्या बापा हांव तुका भेटयता तुज्या अति मोगाच्या तुझ्या सुम्या आणि सर्वंतराचे सुप्रिय उडणी रगत आणि सगळ्या संसाराच्या परत एक पटी आयचे या पहिल्या कणात माग या आमचे जीवी समर्पण देव
भो मगळा बापा जेजूच्या नावान आमचे जीवित आशीर्वादित कर, आमचे कुटुंब आशीर्वादित कर. आज आमकां हर एकल्याक हे मागणे कितले जण ऐकतात युट्यूबाचेर झुमाचेर विशेष तरान मागता या हर एका तुझ्या भुरग्यांक आशीर्वादान जावन निर्मी, आशीर्वादान जावन निर्मी. नंबर 6:24-26 तेच आशीर्वाद अब्राहम, इजाक, जाकोबाचेर घाल्ले, जोजेचेर घाल्ले, मोइसेचेर घाल्ले, जोशुआचेर आणि सगळ्या प्रवादाचेर घाल्ले ते आशीर्वाद आज या हर एका तुझ्या भुरग्यांचेर देवोन येऊन दी. आज आशीर्वादान जावन निर्मी. घरात जावन पाय भायर दवरतना आशीर्वादाचे सांगाता पॉइंट करून देत. आज कोणाय लागीं उलयतना आशीर्वादा थंयसर वळोन येऊन दी. जेजूच्या पवित्र आणि भुलवण नावान मागता. आमेन. Amen. Amen. Isaiah 58:11 सर्वेस तुमका सदां सुवार्ता करीतलो, सुखे करडे भय तुमका दोषी करतलो, आणि तुमचे कोडी घटाय दितलो, एक शिंपलेले भागीसारखे जातल्या, सुखन सदा तसले जरीसारखी. Isaiah 58:11 सर्वेस तुमका सदां सुवार्ता करीतलो, करडे भय तुमका दोषी करतलो, कोडी घटाय दितलो, मी एक शिंपलेले भागीसारखी जातल्या, सुखन सदा तसले जरीसारखी. Isaiah 58:11 सर्वेस तुमका सदां सुवार्ता करीतलो, करडे भय आणि तुमचे कोडी घटाय दितलो, मी एक शिंपलेले भागीसारखी जातल्या, केदी सुखन सदा तसले जरीसारखी. सगळे साधातले सांगता मिळून जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फात आमच्या आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फात आमच्या आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फात आमच्या आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फात आमच्या आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फात आमच्या आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फात आमच्या आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फात आमच्या आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या पशामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. शासनाच्या बापा आमच्या समय आणि सर्व राजे सुप्रीसाचे पुत्र रगत आत्मोने देव या दुसऱ्या कणांसमोर पण देऊन मग या विशेष कोर्टाचे केस जागेचे समस्या विजाचे समस्या कितल्या एम्प्लॉयर आणि केस घाल्या रिलीज दितात ना सिव्हिलिटीचे समस्या आसा सिव्हिलिटी एड्रेसाचे समस्या आसा बर्थ सर्टिफिकेटीचे समस्या आसात विशेष समर्पण दिव्या हेंटी म्हणल्या बाबा विशेष समर्पण ताचे एम्प्लॉयराक विशेष समर्पण दिव्या यास घडये जेजूचे बहु पवित्र अमल रगत तांकां कवर करून दी जकारिया 2:9 हांव सुतलो ताचे मोदी एक उजा सोपागर उलयता सुरेश ताचे मध्ये असतले मुची महिमा आज विशेष तांचे मध्ये असले हर एक तराचे कन्फ्युजनाची वणद जेजूच्या नावान कसलोन पडोवन दी जेजूच्या कुर्सा मुळांत त्या व्यक्तीक विशेष कितले जर ताचे विरोध आसा विशेष जेजूच्या कुर्सा मुळांत ह्या कडे दवरया विशेष जेजूचे त्या कालवाच्या दोंगरार्थान वाळोंचे वाळशे ते रगत याकडे विशेष त्या भावांचे देवोन योदी हर एक डॉक्युमेंट्स हर एक विजा याकडे जेजूच्या नावान सॉल्व सावदी हर एक रिलीजचे समस्या कितले जणांक विंगड तराचे लोवेस्ट कॅटेगरी विजा ट्रान्सफर जायना रिलीज मेळना प्रोजेक्ट विजा विशेष समर्पण दिव्या कितले जण परगावांत PR अप्लाय केला PR पास जावन येदळो काम मेळवना विशेष तांकां सम्याच्या समर्पण दिवन मागया कितले जण क्रेडिट स्कोर उणे आसा सम्याच्या समर्पण दिवन मागया कितले जणांचे खंयचे डॉक्युमेंट फसला
कितले जणांचे मायग्रेशन ट्राय केले रिप्लायस येवना नो आन्सर कितले जणांक एजंटान चीट केला त्या सगळ्या सुम्याचं समर्पण देऊया कितले जणांचे जाग्याचे समस्या किती केस चालून आसा कुटुंबा वर्सा केस चालून आसा आज जेजूच्या नावान त्या सगळ्या केसेतान सुटका मेळोन दे म्हणून सांगाते म्हणून हे उत्तर 3 फावटी रिपीट करूया जेरमाया 1:19 ते सगळी तुझे विरोध असतली उनके देश तुझे जैत वरचे तुका निवारण हाव तुझे सुबेसा जेरमाया 1:19 तुझे विरोध तुझे जैत वरचे ना निवारण हाव तुझे सुबेसा गीता तो सर्वेस पर ती सत्य तुझे विरोध असतली उनके देश तुझे जैत वरचे ना तुका निवारण हाव तुझे सुबेसा तो सर्वेस पर सगळ्या स्त्रिया सांगता म्हणून आमची आणि सगळ्या संसाराची काकुळकर बाप्पा आमची आणि सगळ्या संसाराची काकुळकर बाप्पा आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळकर बाप्पा आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळकर बाप्पा आमची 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 आणि सगळ्या संसाराची काकुळकर बाप्पा शासनाच्या बाप्पा तुका बटे तुझ्या अति मगाच्या पुत्राची सुमी आणि सुगंधराजाची तिरगत उडणे तिसऱ्या कणान भेटून देऊया कितल्याच्या कामाच्या समस्या विजाच्या समस्या फायनान्शियल प्रॉब्लेम असता कितले जण घर काढणे काही करणं असतात कितले जणांचे घर यायला मागला कितले जणांचे लोनाचे समस्या असतात ऋण फारीक करूंक जायना कोणी पैसे दिले पाठी दितात नात बिझनेस लॉसर व्यत्यास कितले जण काम नसताना वर्सांनी काम नसताना कष्ट नसतात कितल्या जाग्यार सीव्ही गेल्या आन्सर मेळतात ना विशेष समर्पण देऊन मागया आज खंयची बहीण आज विशेष इंटरव्यू व्यत्यास जसो स्वामी जोशुआ 1:9 तिचे सांगता रावून तिका सोलोन वरून दी आणि तिका जे कितें गरज आसा स्वामी तिका प्रोवाइड करून दी साम 138:8 तसो स्वामी सगळे करतलो फिलिपियन्स 4:19 ताच्या भंडारा तावन त्या भयणीक वदक सून देऊन दी म्हणून मागया आणि तशेंच कितले जण आज काम नसताना डिप्रेशन व्यत्यय असतात भावार्थ सांडला तई हांगा धांवते असतात इंटरव्यू दिला रिप्लाय कधी राखून असतात आज फाल्यां आपयता म्हणून आपयतात नात विशेष रान समर्पण देवया तांच्या वाटेर असले हल्ली कटकळटसांनी पयस जावं दे म्हणून सांगाता म्हणून हे उतर 3 फावटी रिपीट करया जॉब 42:2 करूंक शकताय तू सगळे करू शकताय कठीण कष्टाच्या पशामरी फार जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी फात आमच्या संसाराची काकुळकर जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी फात जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी फात जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी फात जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी फात
आमच्या आमची आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूत कर बाबा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चावामध्ये पश्चावर फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाबा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चावामध्ये फात. पश्चावर फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाबा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चावामध्ये फात. पश्चावर फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाबा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चावामध्ये फात. पश्चावर फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाबा. शासनाच्या बापा शासनाच्या हम बापा तुका म्हणतो बटिता का बटाईचा एक तुकी मंगाच्या मोगाच्या सुम्या आणि सुगंधराच्या सुम्या आणि सुगंधराच्या जगत आत्मोनी देव आणि होत जगत आणि पत्कांच्या आणि देव कोणी देव संसाराच्या त्या पथकांच्या आणि सगळ्या परिपणापासून संसाराच्या पथकांच्या परिपणापासून या सौत्या कणान रता जाल्यार आमी दिंबेर पडया दोनी हातांचे वयर उबारया विशेष तरान मागया एलिन कितले जाणां पिडेस्त आसतात ताका समर्पण दिवया. समर्पण दिवया विशेष तरान रॉकी म्हणल्या भावाक समर्पण दिवया. विल्सनाक समाजात समर्पण दिवया. लॅन्सिक समाजात समर्पण दिवया. आणि कितले जाणां पिडेस्त आसात आमच्या लागीं मागोंक सांगला त्या हर एकल्याक सुम्याच्या हातान भेटोवन दिवया. कितली भुरगीं आज डिप्रेशन आसात, सायकॅट्रिक प्रॉब्लेम सुम्याच्या हातान भेटोवन दिवया. सुचित जेम्स नरोन्ना त्या भावाक समर्पण दिवया. लंग्स कॅन्सर पडून कुसतून आसा. कितले जाणां हॉस्पिटलान सिरियस आसात. कितले जाणां डॉक्टरान जायना म्हणून सांगला. हांगासर ओंटारियोंत एकली बहीण लास्ट स्टेज कॅन्सर डॉक्टरांनी जायना म्हणून सांगला. समर्पण दिवया त्या बहिणीक. आज डॉक्टर जेजू जावन आसता. वैजनसो वैज ताचे लागीं आयिल्ले सगळे पिडेस्त भलायके वन जाले. भलायके वन जाले. कितले जाणां आज पायाचे स्वेलिंग हॉस्टिलिटीज इश्यूज सिरो सुस्तात सुम्याच्या हातान भेटोवन दिवया. लेफ्ट पायाच्या दोंपराच्या फाटल्यान कोणाकी तोप उरल्या परी जाता. जेजू त्या व्यक्तीकडे अपूर्ण आसा. लंग्साचे समस्ये, लिव्हराचे समस्ये, पीसीओडी प्रॉब्लेम भुरग्यांच्या देण्यापासून मागून आसात. ल्हानशी भुरगीं हॉस्पिटलांत आसा, इन्क्युबेटर आसात. स्लीपिंग डिसऑर्डर, स्किन एलर्जी, केसरचे दिष्ट उणे जाते आसा. दिष्ट मंद जाते आसा. कोणाक कितल्या रातीन जावन न्हीद पडतेत ना. जेजू हरी एकल्याक आपलो दी ह्या घडी. जेजू हरी एकल्याक आपलो दी. Psalm 107:20 आपले उतर दाटून तांकां बरी केली आणि तांकां तांच्या पिड्यांतल्या सुटका मेळ्ळी. आपले उतर दाटून तांकां बरी केली. आपले उतर जीव दिवचे उतर तांकां स्पर्श करून दिया वेळा. आज खंयच्या पिडेस्तांक डॉक्टरांनी जायना म्हणून सांगला. जेजू तांकां स्पर्श करून दी. हिल्डा म्हणल्या बहिणीक समर्पण दिवया. ते बरे भलायके पासून मागया. कितले जाणां ब्लड शुगर कंट्रोल येतात ना मेसेतान भेटोवन दिवया. कितले जाणां गाल ब्लॅडर स्टोन, किडनी स्टोन समस्या आसात. समस्या समर्पण दिवया. पायाचे गांठी जरल्यात
Someacetan beton divya. And Krias issues. Someacetan beton divya. Kitle zanank jiberi test na. Kitle zanank jevan lagi वर्तना ओकों सता समर्पण देव्या. जेजुयाकडे एक स्पर्श करून दे. सांगाते म्हणून येऊ तर 3 पटे रिपीट करूया. Psalm 41:3 पिढेन पडो हांतोळला असताना सर्वे स्फोट आधार देता काढून ताका किती दिसताय. Psalm 41:3 तो पिढेन पडो हांतोळला असताना सर्वे स्फोट ताका आधार देता पिढेन लो काढून ताका भलाई किती दिसताय. Psalm 41:3 पिढेन पडो हांतोळला असताना सर्वे स्फोट ताका आधार देता पिढेन लो काढून ताका भलाई किती दिसताय. सगळे स्त्रिया सांगत आहे म्हणून आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बापा. आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बापा. आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बापा. आमची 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 आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बापा. सासनाच्या बापा बाबडे तुझ्या देवगाच्या निरगत आत्माने देव आत्रेच्या कणात विशेष आमच्या भुरग्यांक सुम्याच्या समर्पण दिव्या. युवा जणांक सुम्याच्या समर्पण दिव्या. आज कितले भुरगीं वायटे बड्यान आसात देवातान पयस आसात आवो पण संगल नाईक कणांत विशेष सुम्याच्या समर्पण दिव्या. कितले भुरगीं तांचे मुखल्या शिकपा खातीर भायल्या गांवाक वचोंक परगांवाक वचोंक ट्राय करना आसात. स्कॉलरशिपाक ट्राय करना आसात. कितले जाण ऍडमिशन मेळटात ना. कितले युवा जाणां स्पिडेस्त आसात सुमेधा समर्पण दिव्या. कितले युवा जाणां डिप्रेशन आसात सुमेधा समर्पण दिव्या. कितले युवा जाणांक सैरीक मेळटात ना जेजूचे समर्पण दिव्या. कितले युवा जाणां अवपयच्या कुशेच्या विरोध वचून भायर घरा भायर गेल्यानंत जावंक पुरो वायट संगतपणान आसात. वायट रिलेशनशिपार आसात. फोर्निकेशनचे पातळ करन आसात. कितले जाणां पॉझिटिव्ह पितुरा मास्टरबेशन ह्या विंगड लैंगिक पथकांक पडून आसात. जेजू तांकां आपलो देव स्पर्श दिवन दी. हर एक वायट एडिक्शनांतल्यान देव सुटका दिवन दी. तशेंच समर्पण दिव्या. कितले जाणांनी आमच्या लागीं मागोवंक सांगला त्या हरियेंतल्या समयाच्या समर्पण दिव्या. फादर रोनाल्ड कार्डोजाक विशेष सरान आस्तावन अब्बास या रिट्रीट समयाच्या समर्पण दिव्या. चड आनी चड लोक थंयसर येवन दी. थंयचो हर एका लोकांक हा स्पर्श जावन दी. दैवीक अनुभव जावन दी थंयसर म्हणून मागया. तशेंच ही मागण्या समोर क्रिस्तांवाची मागण्या समोर समयाच्या समर्पण दिव्या. आमचो आत्मीक डिरेक्टर बाप आंटोनी लोपेज, आमची लीडर मार्गरेट डिसोजा, राइना, सिल्विया, सविता,
सिरिल लोबो, जॉन्सन, विक्टर, सीमा आणि अँडी हर एकला तो तुम्ही स्पर्श करून ये मिसाव सोम्यान सुरू केले आणि या भावांक भयणींक जेसून विंचून काढला या मग्न जमते मुखांत स्वार्थ प्रकट करून संसाराच्या कोणशांनी प्रकट करून आज मक्का आणि तुका या मॉर्निंग मनाचे सांदे जाल्ले आमकां देवान विंचून काढला हेरांक सुवार्थ प्रकट करून या मग्न जमते विषय सांगूंक विशेष देवर एकला स्पर्श करून दे मिसाव उक्ते करून दे आयझाया 48:17 सर्वेस्प तुझो सडवंत इस्रायल पवित्र देव अशें म्हणटा हांव सर्वेस्प तुझो देव तुझ्या फायद्याचे ते हांव करता तुवें चलोवंक जायते वाटेन चलयता विशेष हर एकल्यांक मांडावळ उक्ती जावन दी ह्या जमतेंत तावन जावची हर एक मांडावळी प्रेस्तराचे मागणे जमत मॉर्निंग मन्ना डिवाइन वर्ड बुधवाराचे नाईट इंटरसेशन शुक्राराचे सक्रमेंताचे आराधन शनिवाराचे द ट्रुथ मिनिस्ट्री तशेंच आमकां फाटी सांगात दितले जेसी बाई ब्रदर जॉन्स ब्रदर फ्रांसिस लोबो ब्रदर प्रकाश सिस्टर डायसी ब्रदर केविन ब्रदर एलियास ब्रदर जयानंद सिस्टर सेलिन कुटिनो हर एकल्यांक देव ताच्या पवित्रत्म्या भरून सोलोन वरून दी म्हणून मागया हर एकल्या गरजो कितले जाणांनी म्हाका सांगला विंगड करचो ह्या घडी आमच्या मागण्याची कितल्या जाणांक गरज आसा कितले जाणां मरणाच्या तरी आसात सोम्याच्या तान भेटोवन दिव्या हर एकला समर्पण देव सांगाता म्हणून हे उत्तर 3 पटी रिपीट करूया साम 32:8 हांव तुका शिकवण दिता दररोज शिकवण दितलो तुका शिकवण दितलो दररोज प्लीज सांगाता मिळून म्हणूया जेजूच्या कष्टांच्या विश्वास करा तुमका ते मेळला म्हणून तुमका मेळटलेच तरी हात वयर उबारया विशेष आयची अभ्यासाची रिट्रीट समर्पण दिव्या आधी फुडेंच सुदेकरण मागया आज थंयसर हर एकली या घडी अनॉइंट जातात या घडी आम्ही मागताना स्तुती करताना या मागण्या जमत या रेते हर एकले अनॉइंट जातात याचे सगळो दीस हे मागण्या ऐकतले हर एकले अनॉइंट जातात या मॉर्निंग मन्ना मागण्या हर एकले अनॉइंट जातात विश्वास मार्क 11:24 आज क्लेम कर मागया जे कितें हांवें आनी तुवें विश्वासान भावार्थान मागला ते जाला इट इज कंप्लीटेड डन कंप्लीटेड विश्वास
आणि स्तुती करूया. हालेलुया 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 हालेलुया. तुकाचे सोहण तुकाचे सोहण म्हणता हालेलुया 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 तो हालेलुया आशीर्वादाने हालेलुया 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 या मारणी मनाच्या मग्नात Reina, Gianna, Gianni, Kuja, Henry, Margaret, Lisa, काचे Henry, Cecilia, तुकाचे सोहण Sonal, Teresa, Lydia, Valerie, Sonal, तुकाचे सोहण तुकाचे सोहण Ruth, Reis, Maisie, D'Souza, तुकाचे Sylvia, Sansi, Aaron, Austin, Arul, was Daryl, Gary, Tiffany, Jason, Lennon, Tilobo, Jimenez, Shania, Cyril, Fanani Kutam, Tobo, Vishwas, Inda, Rocky, Renvi, Karina, Arun, Liza, Kashmir, Aver, Nimbur, Jesus, Solan, Worm, आमच्या मागण्याची गरज सांग सर्जरी असा हर एका भावपणाची का कळतं कोणाची बिझनेस स्टार्ट करण्यात यायचं देवा तुमच्या आधारात भरले तुम्ही जेसू वयाचा स्त्रियांत तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या प्रेज द लॉर्ड आज ब्रेस्तर आज तावन फादर रोनाल्ड कार्डोजा अब्बास रिट्रीट दितले आणि आज आमचे मागणे सिटी गरजेंत ना इवन ऑनलायनीचेर ना पूण त्या वेळार आम्ही बसून त्या रेतीरे पसत विशेष माग्या कोण ह्या रेतीरे मागण्याक जॉईन जातले तुमकां रेतीरे कसोंक सांगूंक जायनातल्यार घरा बसून ह्या रेतीरे पसत मागा ते हर एकली येवतले हर एकली अनॉयंट जावन दे म्हणून माग्या देव तुमकां हर एकल्या आशीर्वादांनी कृपेनी आणि बेसावांनी भरून दे.